नमस्कार मंडळी, कसे आहात? आज तुम्हाला मी खपली गव्हाची खीर बनवून दाखवणार आहे. तो गणपती बाप्पांचा आवडीचा प्रसाद आहे. त्यासाठी हे खपली गहू मी 2 वाट्या भिजवून घेतली होती. तो गहू मार्केटमध्ये पण मिळतो, ऑनलाईन पण मिळतो आणि तो खायला फार पौष्टिक असतोय. हा गहू जर नाही मिळाला तर साध्या गव्हाची खीर बनवली तरी चालत्या. हा गव्हाला आपण 10 मिनटं पाणी लावून ठेवायचं. नंतर पाणी लावल्यावर मिक्सरला उलटा मिक्सर फिरवून पॉलिश करायचं. मग त्याला कोंडा सुटतो. कोंडा सुटल्याला पाकडून काढला तरी चालेल. मी त्याला 10 मिनटं पाणी लावून ठेवलेले आणि मिक्सरला काढून घेतला आणि पाकडून मग भिजत ठेवला दिवसभर. मग आता कुकरला लावणार आहे. तुम्हाला पॉलिश केलेला गहू पण मिळतो, बिना पॉलिश केलेला गहू पण मिळतो. कोणता आणला तरी चालेल, आपल्याला बरं पडेल त्यापैकी. तो गहू जे सगळीकडेच भेटतो, नाही भेटला तर साध्या गव्हाची खीर केली तरी चालेल. हा गहू दिवसभर सकाळपासून भिजवल्यामुळं मऊ झाला आहे, त्यामुळं लवकर शिजला जातो आणि मऊ खीर होती. तेव्हा आता मी कुकरमध्ये 5 शिट्ट्या देऊन घेणार आहे. मग शिट्ट्या देऊन घेतल्यावर नंतर पुढं दाखवते. चला तर मग लागणारे खीरीसाठी साहित्य दाखवते. हे बघा, बदाम कापून घेतल्यात, हे काजू कापून घेतल्यात आपल्याला लागेल तेवढे, आणि ही खसखस भाजून घेतली 1 मोठा चमचा. ही वेलची जायफळची पूड करून घेतल्या. हा गूळ घेतला आहे 2 वाट्या. 2 वाट्या गहू आहेत. हे एका नारळाचं खीस करून घेतलं आहे खोबऱ्याचा. हे गावरानी तूप आहे, 4 चमचे भरून घेतल्यात. ही 5 शिट्ट्या देऊन गहू घेतल्यात. हा गहू शिजला आहे. चला तर मग खीर बनवाय घेऊया. हे बघा, गहू ऑलरेडी शिजून तयार आहे. ते हे असे गहू शिजल्यात. दिवसभर भिजवल्यामुळं गहू शिजून तयार झाले, त्यामुळे 5 शिट्ट्यामुळं मऊ झाले खीर. आता यात गूळ घालणार आहे. गॅस मोठा केला आहे उकळी येण्यासाठी. आता यात मी एका नारळाचा खोबऱ्याचा खीस घालणार आहे. गहू शिजल्यामुळं सगळं घातलं, गूळ खोबरं तरी चालते. हे सगळं घालून हलवून घ्यायचं. गॅस मोठा केला आहे उकळी येण्यासाठी. असं हलवून घ्यायचं सगळं. आता यात खसखस टाकणार आहे भाजून घेतलेली. यात मी खसखस टाकणार आहे भाजून घेतलेली. यात वेलची जायफळची पूड टाकणार आहे. अर्धा चमचा घेतला आहे. हे सगळं असं हलवून घ्यायचं. आता हा गॅस मी बारीक करून ठेवणार आहे. आता तूप गरम करून तुपाची फोडणी बनवून घेणार आहे मी. आता यात मी बदाम आणि काजू घालणार आणि त्याची फोडणी त्यात वतणार. मग ती खीर टेस्टी लागत्या. आणि एकसारखा हलवून घेणार आणि गॅसवर बारीक करून खीर ठेवली की शिजली जात्या. पहिला गॅस मोठा केला होता, आता बारीक गॅस करायचा. बारीक गॅस करून हलवून घ्यायचं. ही करपून द्यायचं नाही. साधारण लालसर झालं की त्यात वतायचं. मग फोडणी तयार झाली. आता त्यात वतून घ्यायचं. यात अशी फोडणी वतून घ्यायची तुपाची. हे आता एकसारखं हलवून घ्यायचं.
ही खीर एकसारखी वाफ येण्यासाठी गॅस अगोदर मोठा करायचा आणि नंतर बारीक करून अर्धा तास ठेवायची खीर. आधीमध्ये असं हलवत राहायचं, मग हलवल्यामुळं खाली चिकटत नाही. खोबरं जास्त घातल्यामुळं टेस्टी लागते. चवीप्रमाणे गूळ कमी पडला तर थोडाच घातला तरी चालेल वरनं. हे गहू 10 तास भिजवल्यात. 10 तास भिजवल्यामुळं मऊपणा जास्त येतो आणि लवकर खीर शिजते. ह्या गव्हाला मी 5 शिट्ट्या दिल्यात. 5 शिट्ट्या दिल्यावर शिजल्यात. पण तुम्हाला वेळ नसला, नाही जर भिजवलं तर शिट्ट्या जास्त द्यावं लागेल, पाणी जास्त घालायला लागते, मग ते शिजलं जातात. पण असं भिजवलेलं गहू जास्त शिजतात, तसं तेवढं शिजत नाहीत. आणि कुकरमध्ये पाणी जास्त ओतलं की शिट्टीमधनं पाणी बाहेर येतं, म्हणून गहू भिजवलेला चांगला असतो. ही अशा प्रकारे खीर शिजत आहे. तुम्हाला मी अर्ध्या तासाने खीर शिजवली की दाखवते. हे बघा आपली खीर किती छान तयार झाली. ते मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. जर मंडळी ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.